हिवाळा असो, पावसाळा असो, उन्हाळा असो, कुठलाही ऋतू असो, गरमागरम वाफाळतं फोडणीचं वरण, भात, तूप हा आहे ना फक्कड बेत बनतो. तर आज मी ना इथे खमंग फोडणीचं अतिशय सोप्या पद्धतीने बनवलेलं फोडणीचं वरण दाखवते. खूप झटपट बनवून तयार होतं आणि एकसंध होणार, म्हणजे तुमचं वरणातलं पाणी एक बाजूला, डाळ एक बाजूला असं नाही होणार. त्यासाठीच्या सगळ्या टिप्स तुम्हाला इथे मिळतील आणि तुम्ही बघू शकाल. मस्त भात, त्यावर हे फोडणीचं वरण वाफाळतं, त्यावर साजूक तूप आणि सोबत पापड, लोणचं. आहा, क्या बात आहे. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. थंडी असो, हिवाळा असो, पावसाळा असो, कुठलाही ऋतू असो, गरमागरम वाफाळतं वरण म्हणजे फोडणीचं वरण आणि भात, त्यावर साजूक तूप, मेजवानीच असते ही एक प्रकारची. तर आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने फटाफट बनवून तयार होणारं फोडणीचं वरण कसं बनवायचं ते बघतो. अतिशय रुचकर लागतं, स्वादिष्ट लागतं आणि खूप सोप्या पद्धतीने हे आपण बनवतोय. कुकरमध्येच डायरेक्ट बनवतो. तर इथे 1 चमचाभर तेल मी गरम करून घेतलेलं आहे. सो फोडणीसाठी सगळ्यात आधी अर्थात जाईल मोहरी. मोहरी मस्त तडतडली पाहिजे, म्हणजे फोडणी खमंग बसते. मोहरी मस्त तडतडायला सुरुवात झाली की यामध्ये जाईल जिरं, चिमूटभर हिंग, कढीपत्ता, बारीक चिरलेला टोमॅटो. वा, हा जो सर्र फोडणीचा आवाज आहे ना. आणि आता हे टोमॅटो हलकंसं मऊ होईपर्यंत छान शिजवून घेऊया. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. टोमॅटो इथे छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये घालूयात 1 चमचाभर लसणाची पेस्ट. लसूण इथे मी किसून घेतलेला आहे. 5 ते 6 लसूण पाकळ्या किसणीने किसून घ्यायचं. आहा, मस्त. आणि 1 मिनिटभर हा लसूण छान परतून घ्यायचा. खमंग असा लसूण परतून झाला की यामध्ये मी घालते ओल्या नारळाचा चव चमचाभर. ओला नारळ नसेल तर सुक्या खोबऱ्याचा कीस घातला तरी हे छान लागतं या फोडणीमध्ये. हे परतून घेऊया आणि यामध्ये घालूयात धणेपूड अर्धा चमचा, अगदी पाव चमचा लाल तिखट, हळद चिमूटभर आणि अगदी थोडासा गूळ आहे. गूळ घालणं अगदी ऑप्शनल आहे, पण ती जी चव आहे ना टोमॅटोची ती बॅलन्स करण्यासाठी गूळ अगदी उत्तम पर्याय आहे. आता इथे काय केलं मी, इथे अर्धा कपपेक्षा थोडीशी जास्त तूर डाळ घेतली आहे. ती 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेतली. धुवून झालं की त्यामध्ये पाणी घातलं आणि एक साधारण अर्धा तास ही तूर डाळ मी सोक करण्यासाठी ठेवली होती. नाही तुम्ही सोक करायला ठेवली काही हरकत नाही, फक्त स्वच्छ धुवून घ्या जेव्हा तुम्हाला वरण बनवायचं तेव्हा. आता यातलं पाणी उपसून काढूया आणि ही भिजवलेली डाळ मी यामध्ये घालते. मिक्स करूयात डाळ व्यवस्थित. यामध्ये घालूयात पाणी, मीठ चवीपुरतं आणि आता झाकण लावून हे वरण आहे ना मी शिट्ट्या काढणार नाही आहे, वाफेवरच शिजवणार आहे. जरी कुकरमध्ये शिजवलं तरी मीडियम हीटवर 15 ते 20 मिनिट हे शिजवायला ठेवणार आहे. शिट्टी काढायची नाही, वाफेवरच हे छानपैकी शिजवून घ्यायचं. आता हे वरण आहे ना मी मध्यम आचेवर 20 मिनिटं फक्त वाफवून घेतलेलं आहे. चेक करूयात. वा, तुम्ही बघू शकाल मस्त दिसते. डाळ छान शिजली आहे, वाफेवरच शिजवून घेतली आहे. क्या बात आहे. आता हे फक्त घोटून घेऊयात, एकसंध करून घ्यायची. गॅस सुरू करते मी. हलकीशी एक उकळी काढून घेऊयात आपण. आणि यामध्ये आता हे घट्ट झालं आहे तर कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी थोडंसं पाणी. क्या बात आहे. या पद्धतीने फोडणीचं वरण तुम्ही केलं ना तर पाणी एका ठिकाणी, डाळ एका ठिकाणी असं होत नाही. छान असं एकसंधच ही डाळ शिजते, वरण बनवून तयार होतं. थोडंसं आणखी पाणी घालते. क्या बात आहे. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि याला ना एक उकळी काढूयात आपण या वरणाला. आणि इथे बघू शकाल या फोडणीच्या वरणाला मस्त अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आहा, क्या बात आहे. मस्त असं एकसंध झालेलं आहे हे वरण. आता गरमागरम भात, हे वरण आणि त्यावर साजूक तूप.
फक्कड असा बेत बनतो आणि एक संध होतं. म्हणजे गेली बरेच वर्ष झाली आता मी शिट्टी काढत नाही कुकरची. जरी कुकरमध्ये पदार्थ शिजवला तरी त्याच्या शिट्ट्या काढायचं मी टाळते. त्यामुळे काय होतं ना, जर त्या वाफेवरच तो पदार्थ शिजला गेला तर त्याचं न्यूट्रिशन व्हॅल्यू आहे ते तशीच इंटॅक्ट राहते. त्यामुळे शक्यतो वाफेवर शिजवलं की ही अशी डाळ पण एकसंध व्हायला मदत होते. पुन्हा भेटूयात अशाच मस्त खमंग रेसिपीसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा. मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.